नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मित्रांनो, आज आपण चाललोय मुंबई गोवा हायवेने मुंबईला। तर आता मी आहे खेडमध्ये आणि आपल्याला भेटलाय मारुती। मगाशी मी व्हिडिओमध्ये बोललेलो की खेडमध्ये आपल्याला आपला एक मित्र भेटणार आहे आणि आता पुढे गाडी चालवणार आहे मारुतीची देखील इको आहे। तू गाडी कुठे लावली आहेस? मी ह्याला हॉस्पिटलसाठी लावले। नाहीतर त्याच्या आधी ज्यावेळी गाडी घेतलेली तर त्यावेळी दापोलीमधली पूर्ण टूर वगैरे अरेंज करायचे किंवा मुंबई दापोली दर्शन किंवा मुंबई टू दापोली जर ट्रिप असेल तरी देखील तो ट्रिप वगैरे करायचा। तर आता आपली गाडी ते चालवणार आहेत। तर आपण आता इथून खेड ते महाड या रोडचे अपडेट्स घेणार आहोत। तर हा नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याच्यानंतर अजून आपण कशेडी घाटाच्या म्हणजे बोगद्यामध्ये देखील जाणार आहोत, तर तो देखील व्हिडिओ नक्की बघा। नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण नांदगावपासून खेडपर्यंतचे अपडेट्स घेतलेले, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघितले असणार। जर बघितले नसतील तर नक्की बघा। आत्ताच्या या अपडेटमध्ये आपण खेडपासून महाडपर्यंतची रोडची कंडिशन बघणार आहोत। आता आपण आहोत जगबुडी नदीच्या पुलाजवळ। हा जुना पूल होता तो कमी उंचीचा होता, आता नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये याची उंची भरपूर वाढवली आहे आणि त्याच्यानंतर पुढे येणार आहे भरणे नाका। तिकडून आपल्याला दापोलीला वगैरे जाण्यासाठी रस्ता आहे आणि आता आपल्यासोबत मारुती देखील आहे। तर आता पुढे आम्ही जरासा एक हॉल्ट घेणार, त्याच्यानंतर मग मारुती गाडी चालवेल। इकडे जरासा थोडासा रस्ता खराब आहे। भरणे नाक्यावर बघूया काय परिस्थिती आहे ती। भरणे नाक्यावरचा पूल कधी झालो काय चालू आहे की काम? येऊ ना, आता पुढे भरणे नाक्यावरती एक ब्रिज येणार आहे, चालू आहे काम खूप आला लवकर होता, पावसात पूर्ण हे होणार। हो, दिसणार आहे माती हे आता काम पावसाच्या आधी केल्याने तर, नाहीतर काय खरा नाही, माती नाही टिकणार, पूल नाही होणार लवकर। अरे कधी 2 वर्ष माझ्या मध्ये पूलच करतात। आम्ही मागच्या वर्षी हे केलेलं ना, व्हिडिओ काढलेलं, तेव्हा पण इकडे पिलर्सचं काम चालू होता। आता आदित्य ठाकरे भेटले की नाही? हो, आदित्य ठाकरेंका भेटून येईल मी। भेटले का? इकडे भेटले का तिकडे भेटले? नाही, बोर्ड वगैरे म्हणजे इकडे गेले, फ्लेक्स वगैरे लावलेले होते सगळे। जस्ट गेले, आताच उद्घाटन झालं मग। हो, काल आमच्याकडे होती फेरी, जस्ट आम्ही बघितलं आता आणि निघालो। ओके, आपण आता आलो आहोत भरणे नाक्याजवळ। इकडे ट्रॅफिक असणार ना रे संध्याकाळचं वगैरे? खूप, इथे फुल ट्रॅफिक। आता काम चालू आहे ना म्हणून। भरणे नाका हे ब्रिज झाला तर मग भरपूर ट्रॅफिक कमी आहे डायरेक्ट, म्हणजे फक्त काय दापोली वगैरे जाणारे असतील ते लोक इकडे एंट्री करतील, एंट्री करणार, बाकी कोण नाही, बाकी सगळे ब्रिजवरून जाणार। आणि या ब्रिजवरून डायरेक्ट जगबुडीचं ब्रिज कनेक्ट, तो डायरेक्ट कनेक्टच करणार। होय, बरोबर। ह्याचं काम झालं नाही म्हणून ते इकडे गर्डरचं वगैरे काम चालू आहे, बाकी पिलर्स झालेले आहेत इथे। बाकी काय मजेत? काम वगैरे कसं चालला? मस्त एकदम। हेमंत शेठ काय म्हणतात? हेमंत शेठ तो म्हणाला निघाल्यावर कॉल कर। ओके, कॉल कर त्याला। तर आता आपण भरणे नाका सोडलाय। हे पुढे अशा मोठ्या गाड्या असल्या ना की थोडासा प्रॉब्लेम होतो, पण काय नाही, सावकाश जायचं आपल्याला, कोणतीही घाई गडबड नाही आहे। 3 वाजलेत आता आणि मध्ये एक आता आपण छोटासा हॉल्ट घेणार आणि मग पुढे प्रवासासाठी निघणार। गोवा चिपळूण याच्या मागे राहिलं तर मागेच राहणार, पण पुढे जाऊया। काय हॉल्ट करूया? सावली। काय विषय? आम्ही सकाळी नाश्ता करून येलोय मी। पुढे मग खाऊ काहीतरी, मी लगेच नको। नाही, खाऊचा आपण संध्याकाळी बघूया, आता एवढंच नको। आता ना आपल्याला पहिला कशेडी घाटाकडे जाऊचा, मेन टार्गेट आपला आता। ठीक आहे, मग सावली कुठेतरी हॉल्ट करूया। बरोबर, ओके। मित्रांनो, आता मारुती गाडी चालवतोय आणि आम्ही आता खेडच्या पुढे आलो आहोत। आता इथे पुढे घाट लागणार आहे, अनुसया हॉटेल आहे। कशेडी घाटामधून मग नंतर आपण पोलादपूरमध्ये पोहोचू
पोलादपूर नंतर मग पुढे महाड आहे. इथे रस्ता ओके आहे, म्हणजे 4 लेन पूर्ण कंप्लीट झालेला आहे रस्ता. पण हे जे मध्ये कॉजवे वगैरे आहे त्या ठिकाणी थोडंसं लेवल वगैरे व्यवस्थित ठेवलेले नाही आहे. मागे पण आपण व्हिडिओमध्ये बोललेलो की सिमेंटचा जो रोड आहे तर त्याची देखील लेवल प्रॉपर नाही आहे. पण जे कॉजवे वगैरे आहे त्या ठिकाणी देखील त्यांनी डांबरीकरण वगैरे करून ठेवलं आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही 80 ते 90च्या स्पीडला असता त्यावेळी एकदम गाडी जर्क होते, भरपूर इश्यू होतात आणि याच्यामुळे ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस आहेत. तर आपण आता आलो आहोत वावे फाट्याजवळ आणि इथूनच आता पुढे कशेडी घाटाचा पायथा आहे आणि आपण कशेडी बोगद्याचे देखील अपडेट्स तुम्हाला देणार आहोत. तर तो व्हिडिओ आपला नवीन वेगळा आहे, तर तो देखील तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये आपल्याला एक आपले मित्र भेटणार आहेत, यूट्यूबर मित्र समीर दादा. तर त्यांचं देखील चॅनल सबस्क्राईब करा. समीर तसाळ ब्लॉग असं त्यांचं चॅनल आहे. ओके, तर आपण आता खेडच्या पुढे आलो आहे आणि खेडला हे एक अजून रेल्वेचं क्रॉसिंग आपल्याला क्रॉस करतं आहे मुंबई-गोवा हायवेला. आणि अजून आता पुढे मानगाव आणि याच्यामध्ये ना कोलाडमध्ये आणि नंतर पनवेलला अशा 3 ठिकाणी रेल्वेची लाईन आपल्याला क्रॉस करते या मुंबई-गोवा हायवेला. इकडून आता पुढे आपण कशेडी घाटाच्या पायथ्याशी पोचू. तर तिथून एक रस्ता जातो कशेडी बोगद्याकडे जातो, तो नंतर कदाचित चालू होईल म्हणजे ज्यावेळी काम होईल. मित्रांनो, आपण आता खेडमधून निघालो आहे. तर मध्ये एक छोटासा हॉल्ट घेतलेला कारण समीर दादा भेटलेला. कशेडी बोगद्याचा व्हिडिओ आपण बनवायचा होता, तर त्यासाठी आम्ही तिकडे गेलेलो, त्याच्यामुळे जरा लेट झालो. परत दादाला आणून आम्ही त्याच्या ठिकाणी सोडलं बाईककडे आणि आता आम्ही परत निघालो आहे. तर माझ्यासोबत हा मित्र आहे मारुती, तर त्याने मला एक नवीन रोड सांगितला. तर आपण कशेडी घाट पूर्ण स्किप करणार आहोत ना? होय. इकडून आता साधारण आपण कुठल्या रोडने जाणार? आपण हा नातूनगर डॅम आहे ओके जाणार आहोत आणि त्यामुळे रस्ता तर चांगलाच मिळेल, पण आपल्याला कशेडी घाट म्हणजे स्किपच करावा लागेल पूर्ण. होय, पूर्ण स्किप होणार. ओके, आणि पोलादपूर पण स्किप होणार. आपण इथून महाडमध्ये पोहोचू आणि महाडमधून डायरेक्ट माणगाव. ओके, म्हणजे किती किलोमीटर वाजतं तरी तरी आपलं साधारण एक 40-45 किलोमीटर वाचतो. साधारण एक पाऊण तासाचा रस्ता तो पण वाचतो. ओके, तर मंडळी साधारण 40 ते 45 किलोमीटर रनिंग वाचतं आणि पाऊण तास वेळ वाचतो. तर आता रस्ता बघूया कोणत्या प्रकारे आहे तो. आणि आपला टप्पा आताचा होता खेड ते महाड, त्याच्यामध्ये आपण कशेडी घाटामधून जाणार होतो आणि पोलादपूरमधून जाणार होतो, पण ते आपले व्हिडिओ आहेत मागचे आणि ती आपण माहिती मारुतीकडून घेऊया कारण तो या रूटने रेग्युलर ट्रॅव्हल करत असतो. तो दापोलीमधलाच आहे. तर मी खास त्याच्यासाठी त्याच्यासोबत म्हणजे घेतलं कारण आम्ही एकत्र कुठेही सगळीकडेच जातो, फिरायला असतो आणि जवळपास 2 वर्षांनी आमची भेट झालेली आहे. तर आता आपण पुढे हे बोरगर फाटो बोरगर, त्याच्या पुढे नातूनगर फाटा, त्याच्या पुढे असणार आहे नातूनगर फाटा आणि तिथून आपण लेफ्ट घेऊन त्या रोडने जाणार आहोत. तर त्या रोडची कंडिशन देखील बघूया आणि जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला देखील माहिती मिळेल, तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, हे आहे नातूनगर. तर इथून आपल्याला लेफ्टला जायचं आहे. गाडी आहे काय पाठी? पुढे ओके, हे नातूनगर स्टॉप आहे आणि याच्या पुढून आपल्याला लेफ्टला जायचं आहे. तर तिथून आपण डायरेक्ट महाडमध्ये जाऊ शकतो. तर त्या रोडची कंडिशन बघूया. आपण आता कशेडी घाट वगैरे पूर्ण स्किप करणार आहोत. कशेडी बोगद्याची आपण व्हिडिओ बनवलेली आहे जस्ट आता समीर दादांनी आम्ही गेलेलो, तर ती व्हिडिओ देखील नक्की बघा. आणि या रोडने आता आपण जाणार आहोत कुठला? तुळशी फाटा. ओके, तर इकडे बोर्ड वगैरे लावलेला आहे तुळशी फाटा. तुळशी फाट्यावरून आपण घेतलाय लेफ्ट. तर या रोडने आपण जाणार आहोत. इकडे पुढे आपला राहिला कशेडी घाट, त्याच्यानंतर पोलादपूर, महाड. तर आपण आता या रूटने जाऊया, बघूया काय परिस्थिती आहे ती रोडची. महाड इथून 38 किलोमीटर आहे. वाव. आणि इकडून किती आहे किलोमीटर? नाही म्हटलं तरी 50. इथून हे 50-45 किलोमीटर असेल. ओके, तर आता या रोडची परिस्थिती बघूया कशी आहे ती. आता इकडे स्टार्टिंगला तर चांगला आहे रस्ता आणि इथून 2 गाड्या तरी पास होणार, म्हणजे छोट्या गाड्या वगैरे आरामात.
तू मारुती याच रोडने येतं काय? हो, मी याच रोडने. ओके, एक नंबर. आम्ही आता इथे थांबलोय मध्ये थोडंसं जरा फ्रेश होण्यासाठी. आणि इथे हा नातूनगर डॅम आहे. समोर आता सूर्यास्त होतोय. आणि इथून आता महाड मगाशी आम्ही बघितलं ते 31 किलोमीटर होतं. 31 किलोमीटर आहे. इकडून रस्ता ओव्हरऑल मस्त होता आता येईपर्यंत. आता पुढे बघूया कसा आहे तो. आता आम्ही निघतोय परत. चला. जाम कंटाळतो गाडीचा. इकडे आहे कोटेश्वरा सोमजाई मंदिर, तुळशी खुर्द. रस्ता ओव्हरऑल एकदम सुंदर असा आहे. आणि महाड 33 किलोमीटर आहे. मगाशी आपण 31 बोललेलो, तर 33 किलोमीटर आहे इथून. आणि हे तुळशी खुर्द म्हणून गाव आहे. मारुती, इकडून जर आपल्याला यायचं असेल ना तर इथे असे दुकान वगैरे किंवा काय अदर मेकॅनिक काहीच नाही आहे. ओके, हा फक्त एक जरा इश्यू आहे की या ठिकाणी जास्त रहदारी वगैरे नसते, कारण हा रोड छोट्या गाड्यांसाठी आहे ना फक्त. हो, फक्त छोट्या गाड्यांसाठी, म्हणजे महाड आणि भरणे या गावातील लोकांसाठीच आहे. ओके, खेडपर्यंत. हां, रस्ता मस्त आहे. मध्ये थोडेफार खड्डे आहेत, ते नॉमिनल आहेत, ते जाणवत पण नाही तेवढे फोर व्हीलरला. पण या ठिकाणी जंगली प्राण्यांचा देखील वावर आहे, कारण पूर्ण जंगलाचा परिसर आहे. आणि त्याच्यामुळे शक्यतो रात्रीची जर तुम्ही एकटे वगैरे येत असाल तर शक्यतो हा रस्ता स्किप करा. मुंबई गोवा हायवे बेटर आहे. पण जर दिवसाचं ट्रॅव्हल करायचं असेल तर हा रस्ता अतिशय सुंदर आहे. थोडे टर्न वगैरे आहेत, ते चालतात. ते तर काय घाटात तर पूर्ण ढीगभर टर्न आहे, त्यापेक्षा हे टर्न काहीच नाही. आणि घाटात तर भरपूर ट्रॅफिक वगैरे असतं. मित्रांनो, मगाशी आपण या रोडने आलोय ना, तर या रोडला हे एकच घर आहे. तिकडे मगाशी मागे थोडीशी वस्ती होती. हा पूर्ण मशीनचा वगैरे गोठा आहे. थोडेफार फक्त खड्डे जाणवले, बाकी खड्डे नाही आहेत रोडला. पूर्ण रोड क्लिअर आहे आणि जास्त रहदारी नाही आहे. आणि या गाडीला हेवी ट्रॅफिक देखील नाही आहे, कारण या गावातल्यानी ते एक सांभाळलंय की शक्यतो हेवी ट्रॅफिक या रोडला येऊ देत नाही. त्यांना मुंबई गोवा हायवेनेच प्रेफर करतात जायला. मस्त रस्ता आहे हा. आणि ज्यांना हा रस्ता माहीत आहे, म्हणजे खेड दापोली साईडच्या जे पूर्ण गाड्या आहेत तर ते सर्व याच रस्त्याने येतात, किंवा महाडला वगैरे जाणारे कोण असतील ज्यांना हा रूट माहिती आहे. नाईटला फक्त थोडासा इश्यू होईल. आणि बाकी या रोडला असं काही गाडीचा जर प्रॉब्लेम वगैरे झाला तर सर्व्हिसिंग सेंटर वगैरे नाही आहेत कुठे, त्यामुळे तो एक प्रॉब्लेम आहे. त्यामुळे शक्यतो फॅमिली वगैरे असेल तर थोडा अवॉइड केला पाहिजे. पण डेला तसा काही इश्यू नाही आहे, भरपूर जण येत आहेत. मित्रांनो, आपण आता आलोय विनेरे गावामध्ये. आणि इथून आता महाड किती 25 किलोमीटर आहे काय? तर इथून आता 20 ते 25 किलोमीटर महाड आहे. आणि आपण आता विनेरे गावामध्ये आलोय. रस्ता एक नंबर आहे, पूर्ण शॉर्टकट आहे, मस्त एकदम. म्हणजे खूप फायदा झाला कशेडी घाट चढून वगैरे जाण्यापेक्षा. पोलादपूरमध्ये आता रोडचं काम वगैरे चालू आहे, ते सर्व करत जाण्यापेक्षा डायव्हर्जनमधून खड्ड्यांमधून हा रस्ता बेस्ट आहे. गावातून जातोय, जास्त ट्रॅफिक नाही आहे. नेमक्याच हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्याच गाड्या आहेत या ठिकाणी. आणि त्या पण छोट्या गाड्या येतात, त्यामुळे छोट्या गाड्यांना काही तेवढा प्रॉब्लेम येत नाही. आणि ॲव्हरेज स्पीड आम्ही 50-60नेच चाललोय. मस्त. मला रस्ता आधी आवडला, कारण मुंबई गोवा हायवे स्किप केला तो भरपूर चांगलं झालं. हे आता विनेरे आहे 3 आणि इथून महाड आहे 23 किलोमीटर. ओके, मगाशी आपण 20 ते 25 किलोमीटर बोललेलो, 23 किलोमीटर आहे. आणि पुढे बघा 2 गाड्या चालल्या आहेत. आणि मागे आमचे एक इको आहे आणि आमची देखील इकोच आहे. मस्त आम्ही दोघं जण आहोत. मजा येते गाडीमध्ये बसायला, असा प्रवास करायला. आणि बाजूला झाडं वगैरे आहेत. सूर्य आता सूर्यास्ताला गेलेला आहे. नाहीतर मस्त असा व्ह्यू आपल्याला बघायला मिळालेला. आपण मगाशी नातूनगर डॅमच्या इथून आलोय आणि तिथला देखील व्ह्यू मस्त होता. पण सूर्य थोडा अस्ताला गेल्यामुळे तो सीन अनुभवता आला नाही तेवढा. आणि आता काळोख पडणार आहे. आणि याच्यानंतरचे तुम्हाला फुटेज असतील, म्हणजे महाडच्या नंतरचे, हे तुम्हाला नाईट ड्राईव्हचे बघायला मिळणार आहे. पण आपण पूर्ण पळसपे फाट्यापर्यंत मुंबई गोवा हायवे कव्हर करणार आहोत. आता आपण आहोत शिरसवणे दत्तवाडी येथे. तर आता इथून करंजाडी होतं 9 किलोमीटर, म्हणजे इथे बोर्डवर दाखवत होतं. इथे आता जरा थोडासा एक प्रॉब्लेम असा आहे की स्पीड ब्रेकर भरपूर आहेत.
म्हणजे 100 मीटर अंतर क्रॉस केलं काय स्पीड ब्रेकर, 100 मीटर अंतर क्रॉस केलं काय स्पीड ब्रेकर. अरे बापरे. गणेश चाइल्ड लिंक कंपनी, विनेरे रोड, रावतळीमध्ये आहोत आपण. आणि स्पीड ब्रेकर बघा, तो एक स्पीड ब्रेकर क्रॉस झाला, इकडे लगेच स्पीड ब्रेकर. पण रस्ता मस्त होता, प्रश्नच नाही. होय ना मारुती? एक नंबर. तर इथून बघा, मुंबई आहे 192 किलोमीटर, महाड आहे 16 किलोमीटर आणि पुणे आहे 148 किलोमीटर. आपण आता विनेरे गावात आहोत ना. तर हे आहे विनेरे गाव. स्पीड ब्रेकर पर स्पीड ब्रेकर भरपूर आहेत. आणि आता जरा काळोख पडायला लागला आहे, थोडीशी आता क्लिअरिटी जरा कमी होईल. नंतर लाईट वगैरे ऑन झाल्यावर मग बघूया कसे फुटेज मिळत आहेत ते आपल्याला. म्हणजे मित्रांनो, इकडे आता पुढे एक फाटा आहे. तर हा रोड कुठे? लाटवण फाटा. ओके, तर हा आहे लाटवण फाटा. ओके, तर दापोलीवरून ज्या येणाऱ्या गाड्या वगैरे आहेत तर ते इथून येतात. तर इथून आपण दापोलीला देखील जाऊ शकतो. पण आपण आता चाललोय सरळ महाड साईडला, खेड महाड मार्ग. हे लाटवण गाव काय? हे आहे लाटवण गाव. इकडून दापोली किती किलोमीटर? इथून दापोली 48. ओके, तर लाटवणवरून दापोली 48 किलोमीटर आहे. जर तुम्हाला दापोलीला यायचं असेल तर मुंबई गोवा हायवेने खेडमध्ये येण्यापेक्षा महाडमधून डायरेक्ट तुम्ही दापोलीला जाऊ शकता. जर तुम्हाला माहिती नसेल तर. शक्यतो मोस्टली बहुतेक ज्या गाड्या आहेत दापोलीवाल्या त्यांना माहितीच आहे हा रूट, होय ना? शक्यतो हां, रेग्युलर रूट आहे, इकडूनच येतात सर्वजण. बाकी रोड सुंदर आहे. मगाशी थोडा कमी रुंदीचा होता, आता इकडून जरा थोडासा रुंद झालाय. मित्रांनो, आता आपण आलो आहोत करंजाडी गावामध्ये. जस्ट आता क्रॉस केलंय. आणि इथून आता महाड किती? महाड एक 10-12 किलोमीटर. ओके, तर इथून आता महाड 10 ते 12 किलोमीटर आहे. भरपूर शॉर्टकट आहे हा रस्ता, मस्त. म्हणजे त्या मुंबई गोवा हायवेने कशेडी घाटामध्ये पूर्ण मेहनत करत येण्यापेक्षा हा रस्ता एकदम सुटेबल आहे, मोकळा आहे मस्तपैकी. महाड इथून 11 किलोमीटर आहे बरोबर, म्हणजे मगाशी तिथून 12 किलोमीटर. वाव. लालपरी, महाड गिजेवाडी बसेस पण चालू आहे तिथून. महाड आणि हा स्ट्रेट महाड, इकडे दापोली, हा महाड हायवेला. ओके, तर इकडे हा एक चौक आहे. हा सरळ रस्ता जो आहे हा महाडला जातो आणि जो राईटला रस्ता होता तो हायवेला जातो. आणि प्लस इकडे लेफ्टला होता तो देखील दापोलीला जातो. तर लाटवण फाटा देखील आहे आणि इथे हा देखील रस्ता आहे. आपण आता कोणत्या गावात आहोत कळत नाही आहे. आता काळोख पडलाय जरासा आणि लाईट्स ऑन केलेत. आणि इकडे कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम चालू आहे. इकडे साईडला बघा, नवीनच रस्ता केलेला आहे आणि गाड्या देखील आहेत. आपण आता महाड बाजारात येलो ना, 5 मिनिटात पोहोचू. ओके, तर आता आपण जवळच आहोत महाडच्या. इथून आता 5 मिनिटात आपण हायवेला लागू. तर इथे हे रोडचं काम चालू आहे. हा कॉन्क्रीटचा रस्ता करतायत. अजून तुम्ही काही दिवसांनी आलात तर हा रस्ता तुम्हाला ओके मिळेल ट्रॅव्हलिंगसाठी. इथे हा थोडासा फक्त खराब मिळाला रस्ता, बाकी रस्ता पूर्ण ओके मिळाला आम्हाला, काही एक प्रॉब्लेम नाहीये. मित्रांनो, आपण आता आलोय दादली पुलाजवळ आणि हा पूल क्रॉस केल्यानंतर आपण महाडमध्ये एंट्री करू. ही नदी आपली महाडचीच काय? महाडचीच नदी ना, सावित्री नदी. ओके, तर ही सावित्री नदी आहे. आणि जो काय रे कसला आवाज? तर सावित्री नदी आहे ही, आणि सावित्री नदीवरचा हा दादली पूल आहे. आणि ज्यावेळी महाडचा पूर आलेला त्यावेळी इथे संपूर्ण पाणी भरलेलं, अगदी दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी भरलेलं होतं.
मित्रांनो, आपण आता आलो आहे महाडमध्ये. महाडच्या बाजारात आलो आहे आपण. इथे रिक्षा स्टँड आहे महाडचा. आणि आता आपण इथून हायवेला जाऊ. हा थोडासा भाग जरासा ट्रॅफिकवाला आहे, बाकी पूर्ण रस्ता ओके होता. तुम्ही नक्की ट्राय करा, कारण जास्त ट्रॅफिक नाही आहे, फक्त दिवसाचं. कारण नाईटला त्या साईडला काही सर्व्हिसिंग सेंटर किंवा अदर काही हॉटेल्स वगैरे काहीच नाही आहे, त्याच्यामुळे तो थोडासा इश्यू होऊ शकतो. पण 38 किलोमीटरसाठी मला वाटत नाही कोण हॉटेल वगैरे शोधेल, बरोबर की नाही? हां, त्याच्यामुळे रस्ता ओके आहे. फक्त नाईटला थोडासा प्रॉब्लेम आहे, पण आपण सर्व सुरक्षिततेची काळजी घेतली ना तर देखील आपल्याला काही एक इश्यू नाही आहे. इथून थोडासा जरा तुम्हाला मॅप टाकावा लागेल, कारण ह्या गल्ल्या आहेत ना. हां, बाजारपेठ असल्यामुळे बाजारपेठ हो थोडाफार जरा इश्यू आहे, बाकी ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आता आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये. इथे मस्तपैकी असा महाराजांचा पुतळा आहे, अश्वारूढ पुतळा आहे. आणि आपण या सर्कलला राऊंड मारून सरळ स्ट्रेट रोडने चाललो आहे. आणि इथून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर आहे आपला मुंबई गोवा हायवे, या ठिकाणी आपण परत जॉईन होणार आहोत. म्हणजे पूर्ण आपण खेडमध्ये जो स्किप केलेला रस्ता मुंबई गोवा हायवे, कशेडी घाट, पोलादपूर आपण पूर्ण स्किप केलेला. आणि आता इथे आपण परत मुंबई गोवा हायवेला जॉईन होतोय. आपण आता पोचलो आहे मुंबई गोवा हायवेला. तर आपण महाड सिटी सोडून आलोय ना पुढे. तर महाड सिटी सोडून आपण पुढे आलोय आणि इथे आपण मुंबई गोवा हायवेला परत जॉईन होतोय. इथे देखील काम चालू आहे. तर मित्रांनो, हा आमचा सुवर्ण कोकणचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला या रोडने यायचं असेल, जर हा पूर्ण आपल्याला मुंबई गोवा हायवे स्किप करायचा असेल, पोलादपूर, कशेडी घाट, तर या ठिकाणाहून तुम्ही येऊ शकता. पण ज्यावेळी आपला बोगदा चालू होईल त्यावेळी त्या रोडचा काय उपयोग नाही ना. त्यावेळी नंतर काय उपयोगच नाही त्या रोडचा. त्यावेळी आपण डायरेक्ट बोगद्यामधून जाणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.